Good morning, students, and welcome back. Standard 5th subject English. तर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं इयत्ता 5वी विषय इंग्रजी ह्या ई लर्निंग सेशन मध्ये सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, टुडे वी आर गोइंग टू लर्न पेज नंबर 36, नो युअर बॉडी. आज आपण आपल्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकाचं पाने नंबर 36 वरील नो युअर बॉडी हा भाग पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, प्रत्येकालाच आपल्या स्वतःच्या बॉडीविषयी कुतूहल असतं किंवा आपल्या स्वतःच्या बॉडीच्या पार्टविषयी अधिक इन्फॉर्मेशन हवी हवीशी वाटते. म्हणूनच हा पार्ट तुम्हाला तुमच्या इंग्रजीच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. विद्यार्थ्यांनो, आपल्या ह्या बॉडीविषयी अधिक माहिती तुम्हाला देण्यासाठी तुमच्यातलीच एक तुमची फ्रेंड येत आहेत. तर ती जी काही बॉडीविषयीची इन्फॉर्मेशन सांगत आहे, तुम्हाला जी काही माहिती देत आहेत, ती लक्षपूर्वक ऐका. हॅलो फ्रेंड्स, माय नेम इज सिया. आय एम गोइंग टू गिव यू मोर इन्फॉर्मेशन अबाउट आवर बॉडी. मी तुम्हाला आपल्या बॉडीविषयी अजून माहिती देणार आहे. तर सुरू करूया. सो लेट स्टार्ट. सम बॉडी पार्ट्स म्हणजे जे बॉडी पार्ट्स आपल्याला माहिती आहे, जसं की आयज, नोज, इयर्स, माउथ, हँड्स. Legs, stomach. Do you know what is inside of our body? तुम्हाला माहिती आहे आपल्या बॉडीमध्ये आतमध्ये काय आहे? Inside our body is आपल्या बॉडीमध्ये आहे bones, muscles, brain, blood, lungs. What is this organs are doing? हे organ काय करतात बरं? Brain gives us order. Brain आपल्याला order देते. Lungs help us to breathe. Lungs ब्रीथ करायला हेल्प करते. ब्लड इज नीडेड टू कीप अस अलाइव. स्किन हेल्प अस टू कीप आवर बॉडी ऑर्गन सेफ. स्किन काय करते? आपल्या बॉडी ऑर्गन्सला सेफ ठेवते. स्टुडंट्स, फ्रेंड्स, बिफोर वी स्टार्ट आवर नेक्स्ट क्वेश्चन, लेट्स सी सम हार्ड वर्ड्स. बॅक्टेरिया, सेंट, repair, injured, cloth, scab, fuse, sneeze, plaster cast. Bacteria means jivanu. Bacteria causes cough, cold, fever and many more. Bacteria aplyala cough, cold, fever. We can see the small bacteria, so we use microscope to see. Make a sentence from a bacteria. There are bacteria on glass. Scent means sugandha. The park is full of scent of flower. Repair means durusti. I like to repair my cycle. Injured means zakham. I injured when I fell from the cycle.
Cloth means blooding become thick and hard. When Amit fell off the cycle, his knee was blooding. Then the blood start to clot. Amit jeva cycle varun padla teva tyacha gudgyan madun rakta yet hota. Scab manje khapli. A scab form on the cut on my knee. Fuse join together to make one. Jar ka kai tutla asel tab fuse manje join karaycha je jachane ek hoil. Priya joined two pieces of the clay. Sneeze manje shinkne. When I catch a cold, I sneeze again and again. Plaster cast. The doctor put a plaster cast on my arm. This is your textbook picture, so let's study it. Our body has many parts. All parts are special. Aplya body madhe khup parts ahet. Te sagle parts special ahe. Read the following facts to see how special they are. Read the first line of the textbook page. Brain. The brain help us walking even when you are sleeping. Brain kay karta? Apan zopla astana pan kaam karta. We have two eyes, but we see one picture. Pehla don dole, pan apan ekach picture baghu shakto. There are millions of bacteria on our skin, but most of them are harmless. आपल्या अंगावर मिलियन्स ऑफ बॅक्टेरिया आहे, पण मोस्ट म्हणजे त्याच्यातले खूप कमी आर हार्मलेस. आय नोज कॅन रिमेंबर 50,000 डिफरंट स्मेल्स. आपलं नोज 50,000 डिफरंट स्मेल्स हे लक्षात राहू शकतं. बेबीज हॅव अराउंड 300 बोन्स इन देअर बॉडीज. As they grow up, the bones fuse together. Grown-ups have fewer bones than babies. There are 206 bones in their bodies. The body repairs itself if the skin is cut or injured. Blood starts flowing. After a little while, it clots a scab formed on the cut. After a few days, the scab falls off. There is a new skin under the scab. The air from our sneeze can travel at speed of about 160 km per hour. When we cough, the air from our cough travels at about 950 km per hour. Apan jeva shinkto तेव्हा आपला जो कफ आहे तो 95 किलोमीटर असतो, ट्रॅव्हल करतो पर आवर. अ ब्रोकन बोन्स ग्रोन अगेन अँड रिपेअर इटसेल्फ. डॉक्टर्स यूज प्लास्टर कास्ट टू हेल्प इट ग्रो प्रॉपरली. विद्यार्थ्यांनो, बघितलं किती छान पद्धतीने हिने आपल्याला माहिती सांगितली आहे. बघा, आपल्या शरीराचे अनेक भाग आहेत. सर्व भाग हे खास किंवा विशेष आहेत. खालील घटना वाचून ते किती विशेष आहेत ते शिका, अभ्यासा. बघा विद्यार्थ्यांनो, आपल्या शरीरामध्ये जे काही भाग आहे ते किती विशेष आहे हे त्यांनी आपल्या टेक्स्टबुक पेज नंबर 36 वर सांगितलं आहे, आणि तिने सुद्धा आपल्याला ह्याची माहिती सांगितली आहे. तर हा आहे आपला मेंदू. हा मेंदू बघा, आपण झोपलेलो असताना देखील आपला मेंदू कार्यरत असतो. म्हणजे किती महत्त्वाचं काम हा मेंदू आपल्या शरीरामध्ये करत असतो. त्यानंतर आपण पाहिलं की डोळे काय करतात रे? आपल्याला दोन डोळे आहेत, हो की नाही? परंतु हे दोन डोळे जे आहेत ना, त्यातून आपण फक्त एकच असं पिक्चर बघू शकतो, चित्र बघू शकतो. दोन डोळे जरी असले
तरी या दोन्ही डोळ्यातून आपल्याला एकच देखावा, एकच चित्र आपण पाहू शकतो. त्यानंतर आपण पाहिलं की बॅक्टेरिया, जीवाणू, जीवाणूबद्दलही तिने आपल्याला भरपूर माहिती सांगितली की जीवाणू आपण बघण्यासाठी काय करतो, मायक्रोस्कोपचा वापर करतो. आपल्या त्वचेवर लक्षावधी सूक्ष्म जंतू आहेत, परंतु त्यातील पुष्कळसे निरुपद्रवी आहेत. बघा, म्हणजे आपल्या शरीरावर भरपूर सूक्ष्म जंतू आहेत, परंतु त्यातले काय आहे, पुष्कळसे निरुपद्रवी आहेत, म्हणजे त्यांचा काहीही उपयोग नाही. त्याचप्रमाणे महत्वाचा अवयव आहे आपल्या शरीराचा नोज, की ज्याने आपल्याला काय येतात, वेगळे वेगळे स्मेल येतात. बघा मग, आपले नाक 50,000 विविध सुवास किंवा गंध लक्षात ठेवतात. बघा, म्हणजे आपले नाक एका वेळी 50,000 जे आहे एवढे सुवास, एवढे गंध लक्षात ठेवतो. म्हणजे प्रत्येक गोष्टीचा आपल्याला काय येत असतो, सुवास येत असतो, गंध येत असतो. बघा, पुढे आहे आपल्या शरीरामधला हाही एक महत्त्वाचा भाग, की आपले शरीर स्वतः स्वतःची दुरुस्ती म्हणजे डागडुजी करून घेते. त्वचा कापली गेली किंवा जखम झाल्यावर रक्त वाहायला सुरुवात होते. थोड्या वेळानंतर रक्त साखळते, गोठते, जखमेवर खपली धरते. काही दिवसानंतर ती खपली गळून पडते आणि खपलीच्या जागी नवीन त्वचा येते. म्हणजे आपली त्वचा हे आपलं संरक्षण, आपली दुरुस्ती, म्हणजे आपली डागडुजी ही स्वतःच करते, हो की नाही? तर बघा, आता पुढचं आहे तान्या मुलाच्या, म्हणजे लहान मूल शरीरात सुमारे 300 हाडे आहेत. लहान मुलांच्या शरीरामध्ये एकूण किती हाडे आहेत, तर 300. जसजसे हे मूल वाढत जाते तसतशी ही हाडे एकत्र सांधली जातात. प्रौढांमध्ये लहान मुलांपेक्षा कमी हाडे असतात. त्यांच्या शरीरामध्ये 206 हाडे असतात. म्हणजे मूल जसं जसं मोठं होतं तसे तसे त्यांचे हाडे एकत्र सांधली जातात, म्हणजे एकत्र येऊन मोठी होतात. बोन्स म्हणजे काय? हाडच. तर बघा, बोन्स काय कार्य करते आपल्या शरीरामध्ये, किंवा आपलं बोन्स तुटलं तर डॉक्टर काय करतात, मोडलेले हाड स्वतःची दुरुस्ती करून पुन्हा वाढते. मोडलेले हाड योग्य रीतीने वाढण्यासाठी डॉक्टर प्लास्टरचा साचा वापरतात. आपल्या सर्वांना माहितीच आहे, आपण सायकलीवरनं पडलो वगैरे तर काय होतं, हाड मोडतं, मग डॉक्टर प्लास्टर लावून आपला हात वगैरे पाय ठेवतात. जसं पाऊस पडतो विद्यार्थ्यांनो, हो की नाही? पाऊस पडल्यानंतर आपण भिजतो तर आपल्याला काय होते रे, तर आपल्याला सर्दी होते, हो की नाही? शिंका येतात. तर बघा, आपल्या शिंकेतून बाहेर पडलेली हवा ताशी 160 किलोमीटर वेगाने वाहते. आपल्या खोकल्यातून बाहेर पडलेली हवा जवळजवळ ताशी 95 किलोमीटरने वाहते. आपल्याला माहिती आहे का की आपण एकदा शिंकलो तर कशी ती हवा आपल्या शरीरातून बाहेर पडते, आणि तिचा वेग सुद्धा किती आहे, तर ताशी 95 किलोमीटर. तर विद्यार्थ्यांनो, मला असं वाटते की आपल्या बॉडीविषयी तुम्हाला खूप छान माहिती मिळाली आहे आणि तुम्हाला ती समजली सुद्धा आहे. तर आता आपण त्याचे शब्दार्थ पाहूया, आणि हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणखी काही शब्दांचे अर्थ हे आपल्यासाठी नवीन आहे, मग ते सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आत्तापर्यंत आपण जे काही शिकलो ते तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. थँक्यू स्टुडंट्स. उर्वरित भाग आपण आपल्या पुढील लेक्चरमध्ये बघूया. गुड बाय. स्टे होम, स्टे सेफ. घरीच राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय बाय. भेटूया आपण आपल्या पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये.